आज मंगळवार 4 एप्रिल 2023 श्री महावीर जयंती या निमित्त मी सहाय्यक प्राध्यापक रूपाली सुनील पाटील एनडी चौगले ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स आसुर्ले पोर्ले यांच्या वतीने भगवान महावीर यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन करते। भगवान महावीर यांचा जन्म इसवी पूर्व 599 मध्ये कुंडग्राम येथे एका राजघराण्यात झाला की राजघराण्यात वैभवाचा पाऊस होता, संपत्ती होती आणि त्यावेळचा काळ जो होता तो सुवर्ण काळ असा ओळखला जात होता। तरी त्यानंतर ज्यावेळी त्यांचा विवाह यशोधरा नावाच्या राजकन्येशी झाला, त्यानंतर त्यांना प्रियदर्शना नावाची कन्या झाली। पण यांचं लक्ष किंवा यांचं जे रस होता तो राजवैभवात नव्हता, तर त्यांना काहीतरी वेगळं काहीतरी करून दाखवायचं होतं। यासाठी त्यांनी वयाच्या 30व्या वर्षी राज्यत्याग केला आणि त्यांनी संन्यास स्वीकारला। संन्यास स्वीकारल्यानंतर त्यांनी आत्मपरिग्रहणाचा आत्मकल्याणाच्या मार्गाचा त्यांनी स्वीकार केला आणि त्यानंतर ज्यावेळी ते जंगलात गेले त्यावेळी रिजुपालिका नदीच्या काठावर असणाऱ्या एका झाडाखाली त्यांनी सलग 12 वर्षे ध्यानस्थ राहिले आणि त्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली। ज्यावेळी ते जंगलामध्ये गेलेले त्यानंतर 12 वर्षाचा तो कालखंड होता की ज्या कालखंडामध्ये ते जंगलात त्यावेळी त्यांना मोक्ष प्राप्ती झाली। त्यावेळी त्यांनी जगाला 5 तत्व सांगितली। ती तत्व होती म्हणजे अहिंसा, सत्य, अपरिग्रह, ब्रह्मचर्य आणि शांतता अशी 5 तत्व या भगवान महावीर यांनी सांगितली आणि त्याप्रमाणे जैन धर्माचे अनुयायी असतील किंवा जगाला प्रेम, शक्ती आणि अहिंसा या 3 तत्वांची शिकवण आपल्या सर्व जगाला दिली आणि यातून आपलं कल्याणकारी जीवन जगलं पाहिजे अशी शिकवण त्यांनी या संप्रदायातून दिली। आणि आज हे जग आहे हे शांततेच्या, अहिंसेच्या मार्गावर चालत आहे। म्हणूनच आजच्या या महावीर जयंती निमित्त पुनश्च एकदा मी भगवान महावीर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते आणि थांबते। जय हिंद, जय भारत।